तर विषय हार्ड व्हिडिओ आणू तर आता तुम्ही म्हणत असाल की बाई दररोज तर नमस्कार म्हणतोय, आज विषय हार्ड का म्हणलं, तर काय जबरदस्त व्हिडिओ झालाय, तुम्हाला काय सांगायचं बाई, एक नंबर काय. आणि हो, लगेच स्किप करून व्हिडिओ बघू नका, पहिला हे ऐका मग व्हिडिओ बघायला जावा, कारण इथंच विषय हार्ड असते सगळा काय. तर मेन व्हिडिओला लागणारं सगळं मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. काय प्रॉब्लेम आला मला इंस्टाग्रामला मेसेज किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथं सगळं मटेरियल असते. ओके, तर मटेरियलचा इथं प्रश्न सुटलेला आहे, संपला विषय इथं. आणि हो, इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा, कारण 100% आपल्या भावाला ढिगी सपोर्ट द्यायचा, बाकी काही विषय नाही, माहिती नाही आपल्याला काहीच. ओके, तर EFX व्हिडिओ आहे, कारण व्हिडिओ कसं आहे माहिती आहे काय, तुम्हाला एक सांगतो काय, व्हिडिओ कपलसाठी पण आहे. म्हणजे विषय कसा आहे, व्हिडिओ कपलसाठी पण आहे, पोरांसाठी आहे, पोरींसाठी आहे, कसा विषय हा सगळा, तुम्ही कसं पण व्हिडिओ बनवू शकता, काही विषय नाही, फोटो फक्त चेंज करायचे, संपला विषय. हो, EFX ट्रेंड म्हणजे विषयच नाही. आणि हो, तुम्हाला एक सांगतो, युनिक व्हिडिओ आहे, असा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर कुठंच भेटणार नाही आहे. ओके, आणि हा असं बघून आता कोण करतील काही सांगता येत नाही, पण आधी सांगलो की असा व्हिडिओ तुम्हाला कुठं भेटणार नाही. आणि हो, तुम्ही म्हणसाल असतील व्हिडिओ, पण विषय कसा आहे, तर मी जे काही शेप वापरले त्या शेपचे व्हिडिओ असतील, पण जे शेप कसे वापरले तशा प्रकारचा व्हिडिओ नसेल. ओके, हां आधी सांगतोय. हां, तर व्हिडिओ एकदम खतरनाक आहे, क्वालिटी आहे. तुम्ही व्हिडिओचा डेमो बघा, लगेच पुढचे मला कमेंट नक्कीच सांगा करून व्हिडिओ कसा आहे. ओके, तर चला आपल्या व्हिडिओला सुरू करू, पहिला डेमो व्हिडिओ बघून घ्या, चला पटापट. असा व्हिडिओ तुम्हाला पण एडिट करायचा आहे, मला माहिती आहे. ओके, तर मग आता विषय कसा आहे, तर एडिट करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडते आहे. हे कुठं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी याला पिन करून ठेवलं आहे, तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जावा त्या लिंकवर क्लिक करा आणि तिथनं आपला अलाइट मोशन डाउनलोड करून घ्या, एकदम प्रो व्हर्जन आहे. ओके, आणि कसला पण प्रॉब्लेम होते मला इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय देतो. आणि घाबरू नका, कारण मी तुमच्या पाठीशी आहे, टेन्शन घ्यायचं काहीच काम नाही. ओके, हां, तर मी आपलं ॲप्लिकेशन ओपन करून घेतलं आहे, सिम्पली तर प्रोजेक्टमध्ये जायचा. ओके, आणि विषय कसा आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या मटेरियलची लिंक दिली आहे, तिथं सगळं मटेरियल आहे. काय प्रॉब्लेम आला आपल्या टेलिग्राम जॉईन करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, तुमचं दोन्ही पण विषय ॲड करतो. आता विषय कसा आहे, तर आपल्या इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे, तरी बीटमार्क तुम्हाला सांगतो जेवढं करा, नीट करा, म्हणजे तुम्हाला समजतं व्यवस्थितरित्या. ओके, बाकीचं काही करू नका. तर स्टार्टिंगला की नाही मी तुम्हाला एवढं असं करून दिलं आहे, इथं तुम्हाला काहीच हालचाल करायची नाही आहे. ओके, अलीकडे इकडे काहीच करायचं नाही, फक्त तुम्हाला ज्याचा व्हिडिओ बनवायचा आहे काय, तर तुम्हाला सांगतो तेवढं करा. ज्याचा व्हिडिओ बनवायचा आहे त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, तरी तुम्हाला दाखवतो एकदा. म्हणजे आपल्या ग्रुपवर क्लिक करायचं, पण ते म्हणजे फोटो चेंज करायचं प्रत्येक ग्रुपवर, तर तुम्हाला क्लिक करायचं, तुम्हाला एक दाखवतो. ग्रुपवर क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ओके, आणि एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपला जो काही इथं फोटो दिसतो त्या फोटोवर टाईप करायचा आहे. तिथं कलर अँड फिल, म्हणजे कलर अँड फिलचं ऑप्शन याच्यावर जायचं. ओके, आणि बघू शकता हे ऑप्शन इथं दिसतं आहे, याच्यावर टाईप करायचं आहे आणि तुमचा इथून फोटो सिलेक्ट करायचा आहे. हे विषय हार्ड माझं मटेरियल तो ओपन करतो, इथून तुम्ही कोणता पण फोटो सिलेक्ट करू शकताय. जसं की आता मी इथं हा फोटो सिलेक्ट करतो. ओके, तर प्लसवर टाईप करून हा फोटो मी इथं ॲड केलो आहे. फोटो इथं ॲड केलं की सिम्पली तुम्ही बॅग आणि पण फोटो टाईप करायचे. ओके, तर फोटो टाईप केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. फोटो सिम्पली अशा प्रकारे थोडं खाली वाढायचं, व्यवस्थित इथं बरोबर ॲड करायचं आहे. ओके, थोडं ॲडजस्टमेंट करून व्यवस्थित नुसता राडा करायचा आणि थोडं मोठा, काही विषय नाही, एवढं तुमच्या हिशोबानुसार करू शकताय, काहीच विषय नाही. ओके, एवढासा ठेवायचं आहे. नंतर इथून सिम्पली साईडला क्लिक करून बॅग घ्यायचं आहे, इथं व्यवस्थित फोटो येऊन जाते, बघू शकता फोटो आलेला आहे. ओके, तर आता सिम्पली काय करायचं माहिती आहे काय, तर काही अशाच प्रकारे तुम्हाला फोटो चेंज करायचा आहे, बाकी काहीही करायचं नाही आहे. ओके, तुम्हाला सांगतो तेवढं करा, तेवढंच करू फक्त. आता इथं पण तसाच फोटो चेंज करा, सगळीकडे तसाच फोटो चेंज करा, आणि याच्यानंतर विषय काय करायचं आहे आता सांगतो तेवढं करा. ओके, तर तुम्ही इथं बघू शकताय, दोन इथं बीटमार्क दिसतात, परत इथं दोन बीटमार्क दिसतात, मध्ये इथं एक दिसते, परत इथं दोन दिसतात, परत मध्ये एक, परत दोन, परत एक, परत दोन दिसतात. तर जिथं चिटकून दोन बीटमार्क आहे का, तिथं समजून जायचं की आपल्याला एक मोठा फोटो तिथं बरोबर मध्ये ॲड करायचा आहे. ओके,
म्हणजे कसं तर आपल्या बिटमार्कवर यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आणि आपल्या मटेरियलमधून एक फोटो इथं सिलेक्ट करायचा आहे। जसं की मी आता इथं म्हणजे कपलचा 2 मिळून असलेले फोटो। ओके, तर अशा प्रकारचा आपला फोटो मी इथं सिलेक्ट केला आहे। फोटो सिम्पली 3 डॉटमध्ये जायचं आहे, इथं हे बघू शकता हे ऑप्शन इथं सिलेक्ट करायचं आहे। मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, फोटो सिम्पली थोडंसं अशा प्रकारे अलीकडे वळायचं, नंतर या बाणावर टॅप करायचं आहे, परत त्या बाणावर टॅप करायचे, परत म्हणजे आपल्या जी बिटमार्क आहे त्याच्या पुढच्या बिटमार्कपासून फोटोला या ऑप्शनवरती क्लिक करून कट द्यायचा आहे। ओके, तर अशा प्रकारे आपला फोटो इथं ॲड होईल। ओके, हां, तर आपला हा फोटो इथं असाच राहील, काही विषय नाही ह्याचा, इथं मध्ये काही विषय येत नाही। तर बघू शकता आपली जिथून आपण फोटो कडे गेला त्या बिटमार्कपाशी यायचं, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे। नंतर इथे असाच आपल्याला दुसरा फोटो, जसं की हा फोटो इथं सिलेक्ट करायचा आहे, 3 डॉटमध्ये जायचं आहे, या सिम्पली व्यवस्थित पूर्ण स्क्रीनवर घ्यायचा आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन पहिला व्यवस्थित ॲड करायचा आहे, म्हणजे ॲडजस्ट करायचा आहे। नंतर ऑप्शनवरून बॅक या। ओके, आता इथं एक बिटमार्क दिसते, डायरेक्ट हे सोडून द्यायचं, डायरेक्ट पुढे यायचं। आपली जी काही बिटमार्क 2 चिटकून बिटमार्क आहे त्याच्या पुढच्या बिटमार्कपासून आपल्या फोटोला कट द्यायचा आहे, म्हणजे जसं की अशा प्रकारे। नंतर आपण ही फोटो जिथून संपवला आहे, ओके, हां, म्हणजे 2 बिटमार्क, तर तिथूनच पहिल्यांदा आपली जिथून आपलं फोटोला कट केला तिथे प्लसवर टॅप इमेज इन व्हिडिओ, जसं की इथं आपल्याला दुसरा फोटो इथं ॲड करायचा आहे। फोटोला 3 डॉटमध्ये जायचं, फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे पूर्ण स्क्रीनवर। नंतर हे मधले छोटे बिटमार्क सोडून द्यायचे, आपण जिथं बरोबर 2 बिटमार्क आहे तिथे यायचं आहे आणि पुढच्या बिटमार्कपासून अशा प्रकारे फोटोला अशा प्रकारे इथून कट करायचं आहे। तर तुम्ही काय अशाच प्रकारे 2-2 बिटमार्क जिथे आहेत तिथपर्यंत अशा प्रकारे फुल फोटो ॲड करून घ्या। ओके, हां, तर बघू शकता मित्रांनो मी अशा प्रकारे फोटो ॲड केलेत, मध्ये एक बिटमार्क दिसते तिथं मी फोटो ॲड केलेला नाही, जिथं फक्त 2 बिटमार्क आहे त्याच्यामधून मी फोटो ॲड केलो आहे। ओके, एक बिटमार्क कशी केलेलं नाही, तर नीट बघून घ्या पहिला, नाहीतर परत तुमचा गोळ होईल। ओके, तर अशा प्रकारे तुम्ही करून घेतला असेल तर आता याच्यानंतर विषय काय करायचा आहे माहिती आहे काय, मी सांगतो तेवढं करा। ओके, हां, तर स्टार्टिंगला यायचं आपल्याला, म्हणजे आपण जिथून फोटो लावा चालू केलं ते तर मध्ये काही विषय नाही, कारण आपल्या इथं मध्ये बिटमार्क नाही एक, तिथं आपले बघू शकता जिथून एक बिटमार्क चालू होते। ओके, तर बरोबर तिथे यायचं आहे, जिथून एक बिटमार्क चालू होते तिथे यायचं आहे, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं सिम्पली एक फोटो कोणता पण, म्हणजे अशा प्रकारे मी बघू शकता आता इथं हा फोटो सिलेक्ट करतोय, तर हा फोटो इथं सिलेक्ट करायचा आहे, सिम्पली याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, अशा प्रकारे थोडं एवढंच नालं एवढं छोटं करायचं आहे, 1 नंबरचं ऑप्शन यायचं बरोबर मध्ये, याला व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे। नंतर ऑप्शन करून बॅक यायचं आहे। ओके, नंतर इथं बॉर्डर दिसते इथं शॅडो, ह्याच्यावर टाईप करायचं आहे, ही शॅडो अशा प्रकारे ऑन करायची आहे। ओके, हां, तर तुम्हाला याचा कलर तुम्ही कसा पण म्हणजे इथून अशा प्रकारे फक्त वाढवू शकताय आणि इथून बघू शकता कलरचं ऑप्शनवर टाईप करायचं, तुम्ही पांढरा काळा कुठला पण ठेवू शकताय, काही विषय नाही। मी तर म्हणजे कलर चेंज करून ठेवणार आहे, म्हणजे 1 नंबर दिसेल। ओके, तिथं अशा प्रकारे मी पहिला पांढरा ठेवला आहे। ओके, तर इथून सिम्पली साईडला क्लिक करून बॅक यायचं आहे डायरेक्टली। ओके, म्हणजे हे इथं बरोबर ॲडजस्ट होऊन जाते। नंतर आपल्या फोटो टॅप करायचं आहे, नंतर या बिटमार्क कशी यायचं आहे, बिटमार्कपासून फोटोला अशा प्रकारे कट द्यायचा आहे। ओके, म्हणजे बघू शकता स्टार्टिंगच्या ह्या जिथं 2-2 बिटमार्क नाही, 1-1 बिटमार्क आहे तिथून। ओके, परत प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ, अशाच प्रकारे आपल्याला इथं दुसरा फोटो ॲड करायचा आहे, ह्याला पण काही अशा प्रकारे कट द्यायचं आहे। ओके, म्हणजे बिटमार्कपासून परत मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन अशा प्रकारे ह्याला पण थोडं छोटं करायचं एवढंच। ओके, आणि नंतर सिम्पली इतर बॉर्डर जी ऑन करायची, ह्याला कलर मी आता इथं हिरवा देतो आहे। ओके, थोडं अशा प्रकारे वाढवायचं एवढाच। ओके, आणि संपला विषय। नंतर इथे प्लसवर टाईप इमेज इन व्हिडिओ, अशाच प्रकारे आपल्याला दुसरा फोटो इथं ॲड करायचा आहे आणि अशाच प्रकारे ह्याला पण छोटं करून घ्यायचं आहे। ओके, इथं हाच डबल फोटो झाला, पण काही विषय होत नाही, चालतं आहे। ओके, हे डबल झालं आहे, नंतर या पानावर टाईप करायचं बघू शकता ह्या, आणि बिटमार्कपासून फोटोला अशा प्रकारे कट द्यायचा आहे, त्याला आपण थोडी बॉर्डर लावून घेऊया। ओके, अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय, तर इथं मी ही लावतोय, ही नको, तर पिवळी लावूया, काही विषय नाही। अशा प्रकारे थोडी वाढवायची इन्सेंटिसी, काही विषय नाही, बघू शकता मग काय मानता येते, अशा प्रकारे वाढवायचे। ओके, तर अशा प्रकारे फोटो तुम्हाला सेट करायचे आहेत। ओके, बघू शकता अशा प्रकारे फोटो सेट करायचे। परत तिथं बघू शकता 2 बिटमार्क आलेत, तिथून सोडून द्यायची एक जागा, त्याच्या पुढच्या बिटमार्क कशी यायचं डायरेक्ट, त्याच्या पुढच्या बिटमार्क कशी आल्यानंतर परत प्लसवर टाईप इमेज इन व्हिडिओ, जसं मी सांगितल्याप्रमाणे अरे इथं डबल फोटोज काय भाऊ, फोटो चेंज करून लावायचे। ओके, अशा प्रकारे मी फोटो सेट करतो, मूव अँड ट्रान्सफर 3 नंबरचा ऑप्शन, अशा प्रकारे फोटो थोडा छोटा इथून बॅक बॉर्डर। ओके, बॉर्डर अशा प्रकारे लावायची, वाढवू शकताय काय अशा प्रकारे। ओके, एवढं वाढवायचं, सिम्पली ऑप्शनवर बॅक यायचं, नंतर बाणावर टाईप करायचं, बिटमार्कपासून कट द्यायचं आहे, परत तिथं फोटो ॲड करा आणि या 2 बिटमार्कच्या पहिल्या फोटोपासून त्या फोटोला कट द्या। ओके, तर अशा प्रकारे तुम्ही सगळे फोटो लावून घ्या, मी पण लावून घेतो। आणि नंतर थोडं पुढं आल्यानंतर तुम्हाला 16 सेकंदापासून पुढं विषय घ्यायचा आहे, तिथं बघू शकता इथं मध्ये एक लेअरची बिटमार्क दिसणारच नाही, कारण आपण तिथं पहिलेच फोटो ॲड केले, ते फोटो ॲड करायची काही गरज नाही। परत पुढे परत तुम्हाला दिसतीलच एक म्हणजे बिटमार्क, तिथून तुम्ही नेहमीप्रमाणे फोटो ॲड करून घ्या। ओके, तर बघू शकता मी काय अशा प्रकारे असे फोटो सिलेक्ट केलेले आहेत। ओके, म्हणजे 1 नंबर दिसते, बघू शकता अशा प्रकारे। ओके, तर काही विषय तुम्हाला समजलं असेल कसं करायचं आहे, नसेल समजलं तर तुम्ही व्हिडिओ डबल बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं मी काय सांगितलेलं आहे। ओके, कारण हा व्हिडिओ असा आहे की पूर्ण बघितलं तरच समजतंय, नाहीतर काहीच विषय नाही, त्यामुळे तुम्ही शक्यतो पूर्ण बघत जावा, काही विषय नाही। ओके, आता काय करायचं माहिती आहे काय हां,
तर सिम्पली याचं एकदम स्टार्टिंगला ओके, एकदम स्टार्टिंगला याचं प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं. आपल्या मटेरियलमध्ये अशा प्रकारचा आपला ओव्हरले व्हिडिओ आहे ओके. हा ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्या. त्या ओव्हरले व्हिडिओवर टाईप करायचं. सिम्पली तुम्हाला 3 डॉटमध्ये जायचं आहे. बघू शकता हे ऑप्शन इथं, ह्याला पूर्ण स्क्रीनवर करून घ्यायचं आहे. नंतर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईट अँड स्क्रीन करायचं ओके. नंतर ऑप्शनवरून बॅक यायचं, एकदम लास्टला यायचं. आपली जी काही लास्टची बीट मार्क आहे तिथून पुढचा पार्ट अशा प्रकारे इथून कट करून घ्यायचा आहे ओके. आता एवढं केल्यानंतर आता काय करायचं माहिती आहे, सिम्पली रिधा इथून यायचं बॅक, आणि बॅक आल्यानंतर आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बघू शकता मी शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केलेला आहे. आपला जो काय पहिला इमेज आहे ओके, तर त्या इमेजवर टाईप करा. सिम्पली इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट घेतला, कॉपी करून घ्या. सिम्पली इथून यायचं बॅक, आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे ओके. हां, आपली इथून जिथून छोटे 2 बीट मार्क चालू होते डायरेक्ट तिथे यायचं आहे ओके. तिथं आलो एकदम खाली. अरे भाऊ हे अलाइट मोशनच मागं गेलं, काही विषय नाही. तर अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट मी ओपन केला आहे. इथून यायचं एकदम खाली ओके, एकदम खाली म्हणजे थोडं वरी. अशा प्रकारे आपण जिथून म्हणजे फोटो लावायला चालू केले होते तर तिथे यायचं आहे. काही विषय नाही, म्हणजे इथे आपण इथून चालू केलं ते ओके. थोडं वरी व्यवस्थितरित्या इथं बघू शकताय आपण इथून फोटो लावायला चालू केलं ते माहितीच आहे तुम्हाला ओके. तर आपल्या पहिल्या फोटोवर टाईप करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं ओके. तर हे वरचे फोटो नाहीत बरं का, वरचे नाहीत, हे खालचे आहेत. वरचे म्हणजे छोटे लिहायचे फोटो तुम्हाला दाखवतो पहिला. बघू शकता अशा प्रकारे ते फोटो नाहीत, तर हे खालचे फोटो आहेत ओके. तर इथून खालचे जेवढे फोटो आहेत त्या सगळे खालचे जेवढे फोटो आहेत त्या सगळ्या फोटोवरती तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या मोठेवाले ओके. हां ओके, तर मी इफेक्ट पेस्ट केलेला आहे आपल्या म्हणजे मोठ्या लेअरच्या फोटोंवरती. आता आपल्याला करायचं आहे ह्याच्या वरच्या जे काही आपले लेअर आहेत तर त्या फोटोवरती तुम्हाला आपल्याला आता फोटो इफेक्ट पेस्ट करायचा. सिम्पली तुम्ही बॅक आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. आणि आपला जो काय राहिलेला म्हणजे शेवटचा एकदम लास्टचा रश्मिकेचा फोटो आहे तो, त्याच्यावर टाईप करा सिम्पली. अरे ओपन होणार लवकर भाऊ. हां झाला ओपन. आपला जो काय हा इमेज आहे त्याच्यावर टाईप करा. सिम्पली इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट घेतला, कॉपी करून घ्या. सिम्पली तुम्ही बॅक आणि परत आपल्या इथं शेक इफेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्या. जरा समजून घ्या विषय, कारण इथं लय अपडायला लागतं. तुम्हाला माहितीच आहे व्हिडिओ म्हणजे बनवायचं चेष्टा नाही, जोग नाही. आता विषय काय करायचं, आपल्या छोट्या लेअरचे इमेज ओके. तर डायरेक्ट आपण येऊया, काही विषय नाही तिथं डायरेक्ट ओके. तर 9.29 सेकंदापाशी या, कारण इथूनच आपले छोटे लेअर चालू होते बघू शकता ओके. त्या आपले वरी जेवढे काही छोटे आहेत म्हणजे फोटो आहेत त्याच्यावर टाईप करा इफेक्ट 3 डॉट पेस्ट. तर अशा प्रकारे आपले वरचे जेवढे काही फोटो होते सगळे ऑल लास्टपर्यंत त्याच्यावरती तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मी करून घेतो, तुम्ही पण करून या. तर मित्रांनो मी आपल्या वरच्या लेअर जी होती वरच्या लेअरच्या सर्व फोटोंवरती इफेक्ट मारून घेतलेला आहे हवाला ओके. आता विषय काय करायचा आहे, तर आपला सगळा क्लिअर कट व्हिडिओ झाला. तुम्ही व्हिडिओमध्ये तुमचा लोगो लावू इच्छित असाल तर लोगो लावू शकता, काही विषय नाही. मी काय लावत नाही, पण तुम्हाला लावायचं लावा ओके. तिथे सिम्पली एक्सपोर्टचं बटन बघू शकता, इथं याच्यावर टाईप करायचे आहे. आणि सिम्पली व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे बघू शकता, इथे याच्यावर टाईप करून 700 पिक्सल ठेवायचे आहे. कोड एक नंबर फ्रेम रेट फुल आणि क्वालिटी अशा प्रकारे थोडी कमी ठेवायची, कारण ह्याची क्वालिटी पूर्ण व्हिडिओमध्ये वाढवू शकते. तर अशा प्रकारे ठेवायची म्हणजे व्हॉट्सअप स्टेटसला लावायला काही अडचण येत नाही. एवढे येऊन पुढे एक्सपोर्टचं बटन याच्यावर टाईप करायचं आहे. अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. आता विषय कसा आहे, इथं फक्त व्हिडिओला एक्सपोर्ट द्या ओके. 100% व्हिडिओ एक्सपोर्ट झाला का पुढची प्रोसेस म्हणजे कसं आहे, नुसतं तुम्हाला सेव्हचं बटन येतं आहे, सेव्हच्या बटनावर टाईप करायचं आहे, व्हिडिओ अप्लाय करायचा, सेव्ह करायचा आहे आणि व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे ओके. तुम्ही बघा व्हिडिओ कसा होतोय सांगा आणि कमेंट करायला परत या व्हिडिओ, आणि मग नंतर कमेंट करा किंवा आधी पण करू शकताय, काही विषय नाही ओके. हां पण कमेंट करणं जरुरी आहे, कमेंट नक्की करा ओके. हां आणि हो व्हिडिओ तुम्हाला शिकवला एवढं लाईक तर बनतेच, एवढं मारा. आणि नवीन असाल सबस्क्राईब नक्की मारा. ज्यांनी मारलं आहे ते आपले भाऊ खंबीर विषय हाड आहे, खंबीर ज्यांची साथ आहे, तर त्यांचा विषय हाड आहे. धन्यवाद. तर आता विषय कसा आहे, जे नवीन त्यांनी सबस्क्राईब मारा, तुमचं पण विषय हाड करू आपण लवकरच. तर आपले लवकरच 10K झाले तर काही विषय तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, माहीतच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, काही विषय नाही. तर आता विषय कसा आहे, पद्धतशीररित्या आपले चॅनल सबस्क्राईब करा, लवकरच एकदम विषय हाड व्हिडिओ येणार आहे. तर चला भेटू पुढच्या विषय हाड व्हिडिओमध्ये. झोपा नीट, टेन्शन घेऊ नका, मी आहे ओके. तर काय प्रॉब्लेम मला इंस्टाग्रामला मेसेज करा, टेलिग्राम जॉईन करा, एकदम विषय हाड आहे. तर चला झोपा आता व्हिडिओ बघत.